कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड येथील श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना आणि महारुद्रानुष्ठान या सोहळ्याला 12 मे पासून सुरुवात झाली। पहिल्या दिवशी ब्राह्मणांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले। मातोंड येथील श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थानमधील श्रीदेव रवळनाथ मंदिरात 12 ते 13 मे रोजी श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना आणि महारुद्रानुष्ठान पार पडते। या निमित्तानं पहिल्या दिवशी मंदिरात गणपती पूजन, देवता प्रार्थना, पुण्याह वचनादी, आचार्य वरण, स्थल प्रकार शुद्धी, श्रीदेव रवळनाथ महारुद्रारंभ, प्रधान देवता स्थापन, शिखर कलशाला अष्टकलाभिषेक, ग्रह होम, शिखर कलश, प्रतिष्ठांगभूत हवन, नैवेद्य आदी धार्मिक विधी यानंतर आरती पार पडली। 13 मेला मुख्य कार्यक्रम म्हणजे शिखर कलश प्रतिष्ठापना होणार आहे। तसेच भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलंय। वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड येथील प्राचीन असं मंदिर आहे श्रीदेव रवळनाथ मंदिराचा आज कलशारोहण सोहळा तसेच महारुद्रानुष्ठान हे धार्मिक विधी या मंदिरामध्ये आज 2 दिवस संपन्न होत आहेत। आज पहिला दिवस आहे। या धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणचे गावकर मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत। आज श्रीदेव रवळनाथ मंदिरचा धार्मिक विधी संपन्न होते, कलशारोहण सोहळा आहे। अनेक वर्षापासून हे मंदिर आणि हे मातोंडमधलं प्राचीन मंदिर आहे, तर काय सांगाल कशा प्रकारे कार्यक्रम हा आज या 2 दिवस असणार आहे? हा 2 दिवसाचा कार्यक्रम आहे आणि आज सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे। सकाळपासून झाल्यानंतर आता महारुद्राभिषेक आता संपन्न झालेला आहे। थोड्या वेळ भाविकांना तीर्थप्रसाद व महाप्रसाद दिला जाणार आहे। त्याचप्रमाणे उद्या सकाळी 11:05 सकाळी कलशारोहण हा कार्यक्रम होणार आहे। त्याच्यानंतर सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जाण्यानंतर रात्री स्थानिकांची भजनही संपन्न होणार आहे। विविध धार्मिक कार्यक्रम आणि तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांनी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे। मातोंड येथील श्रीदेवी सातेरी पंचायतांमधील हे प्रमुख देवस्थान आहे आणि प्राचीन असं मंदिर आहे। काय सांगाल कशा प्रकारे या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं आणि कशा प्रकारे या मंदिराची ख्याती आहे, काय सांगाल? या मंदिराची ख्याती म्हणजे पूर्वीचं पूर्ण स्ट्रक्चर हे पूर्वीचं ठेवून 1900 2018 ते 18पासून या जीर्णोद्धारासाठी सुरुवात केली। ती जवळजवळ 2021-22मध्ये 2021-22मध्ये पूर्ण केलं, पण काही आमच्या तांत्रिक अडचणीमुळे त्या कलशारोहण न होता जे काम अपुरं राहिलं ते आता कलशारोहण होऊन जीर्णोद्धाराची सांगता
म्हणजे मंदिराची सांगता कलशारोहण करून आम्ही आज पूर्णपणे करीत आहोत. आणि हा कलशारोहणाचा कार्यक्रम उद्या 11:06 त्याचा मुहूर्त आहे. त्यावेळी पूर्ण संबंधित मानकऱ्यांच्या आणि ह्यांच्या उपस्थितीत तो आणि ब्राह्मणांच्या साक्षीने तो संपन्न होणार आहे. ज्याप्रमाणे श्रीदेवी सातेरी मंदिराची ज्याप्रमाणे ख्याती सर्वदूर पसरलेली आहे, तसं श्रीदेव रवनाथ या देवाची सुद्धा ख्याती आहे. याबद्दल काय सांगाल? हा, या ठिकाणी आज सातेरी परिवार देवतेचा हा अविभाज्य भाग आहे. आणि या ठिकाणी आज 12 आणि 13 या तारीखला हा जो कार्यक्रम आयोजित केला सर्व भक्तगणांच्या सहकार्याने स्थानिक आणि मुंबईकर मंडळी यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आता संपन्न होतो. हा कार्यक्रम करत असताना श्रीदेवी सातेरी आणि श्रीदेव रवनाथ यांचा आम्ही आशीर्वाद घेऊन हा कार्यक्रम चालू केला. हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम चालू होतो. आणि ह्या रवनाथाची ख्याती म्हणजे जर पूर्वी आपण राजे राजवाडे ज्यावेळी होऊन गेले त्यावेळी ह्या गावातून वामन भगत म्हणून हा प्रसिद्ध भक्त होता. आणि ज्याला राजाने त्या ठिकाणी समुद्रामध्ये ॲक्च्युली जात्याची पाडं बांधून त्या ठिकाणी त्याला सोडलेलं होतं, परंतु तिसऱ्या रात्री जिवंतपणे अगदी कोळ्यांना तो सापडला. अशा प्रकारचा फार मोठा इतिहास आणि जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारा देवस्थान आहे. सर्व भाविकांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम आम्ही आता संपन्न करतो. वर्षभर या ठिकाणी काय कार्यक्रम होतात का, किंवा या मंदिरामध्ये असे काय प्रमुख कार्यक्रम घेतले जातात? आणि प्रमुख कार्यक्रम म्हणजे ज्यावेळी आमचा देवस्थानचा एक राठीचा कार्यक्रम असतो ज्याला आपण कवळाच म्हणतो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इथे कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर या ठिकाणी पौर्णिमेचा एक जागर होतो. त्याच्या संदर्भात इथे दसरा होतो आहे. आणि दसऱ्याला इथून सुरुवात झाल्याच्या नंतर 9मीला दसरा होतो. इथून सुरुवात झाल्याच्या नंतर जी काही देवांची लग्न असतात ती आम्ही रामेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी होतो. पण हे निश्चितपणे या सातेरी देवस्थानचा एक परिवार देवता अविभाज्य भाग आहे. नवसाला पावणारा देव आहे. आणि त्याप्रमाणे सर्वांना इथे आम्हाला ख्याती आहे, भक्तगणांना ख्याती आहे. उद्या मुख्य कार्यक्रम आहे, तर भाविकांना काय आवाहन कराल? भाविकांना आव्हान म्हणजे सर्व भाविकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहायचं आहे असं आम्ही या तुमच्या लाईव्ह सिंधुदुर्गाच्या माध्यमातून आम्ही सर्व भाविकांना या ठिकाणी आम्ही त्याचं आवाहन करीत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.